कुबड्यांची सोबत आता स्त्री शक्तीची. नमस्कार, मी दीक्षा जायभाय. मी पुण्यातील सुंदरबाई मराठी विद्यालयात इयत्ता 10वी मध्ये आहे. मी आज तुम्हाला आरक्षण नको तर संरक्षण हवे या विषयाबद्दल काही बोलणार आहे. स्त्री या शब्दामध्ये किती अर्थ दडलेले आहेत. ती कधी आई, बहीण, पत्नी, मुलगी अशा रूपात आपल्याला भेटते. पूर्वी तिचे जीवन फक्त चूल आणि मूल यापर्यंतच मर्यादित होते, परंतु त्या सीमा तिने केव्हाच ओलांडलेल्या आहेत. सध्याच्या काळात विविध क्षेत्रांमध्ये स्त्रिया अग्रेसर आहेत. पुरुषांच्या बरोबरीने अनेक क्षेत्रांमध्ये महिलांना अवलौकिकही मिळवत आहेत. परंतु आजच्या समाजात स्त्रियांना दुय्यम स्थानाची वागणूक दिली जात असल्याचे आपल्याला दिसून येते. या पार्श्वभूमीवर स्त्रियांना आरक्षण द्या अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. राजकीय नेत्यांनी उचललेल्या या प्रश्नांवर अनेक राज्यातून टीकेची झोड उठली व सर्व बाजूंचा विचार करून संसदेने महिलांना आरक्षण देण्यास मंजुरी केली. स्त्री ही काही शोभेची किंवा वासनेची मूर्ती नसून ती एक आदर्श निर्माण करणारी माता आहे. महाभारतातील कुंतीचे दगदगते जीवन पहा. ती रडत बसली नाही. लोकांच्या निंदा सहन करत हे चंद्र सूर्य आहे जोपर्यंत त्यांची कीर्ती चाललेल असे पांडव घडवले. राजमाता जिजाऊचे चारित्र्य पहा. त्यांना समाजावर व स्त्रियांवर होणारा अन्याय सहन झाला नाही, त्यामुळे त्यांनी शिवबा प्रोत्साहित केले. परंतु दुर्दैव असे या विषया शतकाचं की माणूस हे सगळं काही विसरून स्त्रियाकडे एक वासना रूपाने पाहत आहे. मागील अनेक वर्षापासून स्वतःच्या स्वतंत्र अस्तित्वासाठी झुंजणाऱ्या महिलांना आरक्षण तर मिळालेच, परंतु संरक्षणाचे काय हा प्रश्न आता ऐरणीवर आलेला आहे. अनेक घटना आपण ऐकल्या, त्या ऐकताच आपल्या अंगावर काटे येतात. अशा लोकांबद्दलची चीड निर्माण होते. वांद्रे येथील ऍक्सिडेंटला असो, दिल्लीतील निर्भया असो, हरिण कांड येथील एकतर्फी प्रेमातून झालेले जळीत कांड असो, अशा घटना आजवर होऊन गेलेल्या आहेत. घरगुती हिंसाचाराला सामोरे जाणाऱ्या महिलांची संख्याही काही कमी नाही. स्त्रियांवरील अत्याचार दिवसेंदिवस वाढ होत आहे. जागतिक महिला दिना निमित्त स्त्रियांना आरक्षण नको तर संरक्षण हवे अशी मागणी आता त्या करू लागलेल्या आहेत. स्त्रियांच्या अत्याचारापासून दूर होण्यासाठी अनेक कायदे अस्तित्वात असतानाही त्याची योग्य पद्धतीने अंमलबजावणी होत असल्याचे दिसून येत नाही. त्यामुळे कायद्याचा धाक कोणालाही राहिलेला नाही. अशा परिस्थितीत स्त्रियांवर अत्याचार वाढतच आहे. या संदर्भात आपण अनेक बातम्या वाचतो, ऐकतो. याकडे पाहण्याची लोकांची मानसिकता काही बदललेली नाही. स्त्रियांच्यावरील अत्याचाराची वाढ फक्त भारतातच होत आहे असेही काही नाही, तर संपूर्ण जगातील विकसनशील आणि मागासलेल्या देशांमध्येही स्त्रियांची मुस्कटदाबी होत असल्याचे दिसून येते. राज्यसभा, लोकसभामध्ये स्त्रियांना 50% आरक्षण तर मिळालेच, परंतु त्याचा उपयोग फक्त स्त्रियांना राजकीय पातळीवरच होत असल्याचे दिसून येते. समाजात त्याचा काडी मात्रही मोल नाही. भर रस्त्यात, रेल्वेच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी स्त्रियांवर अत्याचार होत आहेत व त्यातील काही घटना सामोरे येतात, पण काही घटना सामोरे येत नाहीत व सामोरे न येणारी घटनांची संख्याही प्रचंड आहे. समजा अशा मोकळ्या मर्दपणाला कोणा एका स्त्रीने आव्हान दिले तर कोणतीही स्त्री तिच्या बाजूने उभी राहत नाही. ही आजच्या स्थितीची सत्य परिस्थिती आहे. त्यामुळे पीडित महिला दाद मागण्यासाठी पुढे येत नाही व एखादी स्त्री न्याय मिळावा या आशेने न्यायालयाचा उंबरठा चढलीच तर तिच्या पत्रात फक्त आणि फक्त निराशाच पडते. या बाबतीत पीडित महिलांनी जायचे कुठे हा प्रश्न आता सतावू लागलेला आहे. महिलांवरील अत्याचारावर आळा घालण्यासाठी महिलांनीच पुढाकार घेणे अत्यंत गरजेचे आहे, जेणेकरून उद्भवणाऱ्या स्थितीवर स्त्रिया न भीता मात करतील. त्यासाठी योग्य प्रशिक्षण देणेही गरजेचे आहे. महिला सक्षमीकरण फक्त नावापुरतेच आहे. महिलांवरील अत्याचाराबाबत पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये तक्रार नोंदवायला गेल्यावर पोलीस पीडित महिलेला समुपदेशाचे धडे देऊ लागतो व तिची समजूत काढतो, परंतु हे धडे बंद करून थेट तक्रार नोंदवणे अत्यंत गरजेचे आहे व जी महिला बदनामीच्या भीतीपोटी तक्रार नोंदवत नाही तिच्यासाठी शासनाकडून समुपदेशाची मोहीम राबवणे अत्यंत गरजेचे आहे. व टॅक्सी, रिक्षा अशा खासगी वाहनांमधून स्त्रियांवर अत्याचार होतच आहेत व महिला सक्षमीकरण हा फक्त नाराच नसून स्त्रियांच्या सुरक्षेसाठी ठोस पावले उचलणेही गरजेचे आहे. ऍसिड हल्ला, बलात्कार, हत्या अशा विविध घटना घडू नये त्यामुळे कठोर असे कायदे असणे अत्यंत गरजेचे आहे.
जन्म येण्यास कारण तू नात्यातील गुंफन तू, जन्म येण्यास कारण तू नात्यातील गुंफन तू, दुःखातील शिंपण तू मायेचं लिंपण तू, दुःखातील शिंपण तू मायेचं लिंपण तू, दुःखातही दरवळणार तू देव्हाऱ्यातील चंदन तू, दुःखातही दरवळणार तू देव्हाऱ्यातील चंदन तू, स्वार्थाने माझ्या जगाला मिळालेले एक वरदान तू. आई, बहीण, पत्नी, बायको अशा सर्व रूपात असलेल्या माता जगदंबेच्या रूपास माझं शत शत नमन. धन्यवाद.